हाय फ्रेंड्स, मी मनीषा वारंग स्वागत करते आपलं वूलन वंडर स्टुडिओ या यूट्यूब चॅनलवर। आपण आता स्कीम मार्क्सचा सेकंड पार्ट बघतोय आणि मागच्या पार्टमध्ये मी तुम्हाला आपण दोन्ही बाजूला कशा पद्धतीने टाके वाढवले हे दाखवलं होतं। आता जे आपण स्किप केले होते 40 टाके, ते 40 टाके सळीवर पुन्हा कसे घ्यायचे ते मी इथे तुम्हाला दाखवणार आहे। त्यासाठी मी एक क्रोशाची सुई घेतलेली आहे। त्या सुईचं म्हणजे नंबर इथे मॅटर करत नाही, आपल्याला फक्त टाके वाढवण्यासाठी सुई घ्यायची, म्हणून मी तिथे ही सुई घेतलेली आहे। तर आता इथे मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे मी सळीवर टाके वाढवते। बघा, आता हे आपला पहिला टाका आहे आणि त्या पहिल्या टाक्याच्या बरोबर मध्ये मी सळी घालून क्रोशाची पाठच्या बोटाने तो धागा असा पुढे खेचला आहे आणि तो सळीवर अशा पद्धतीने अडकवत जाणार आहे। बघा, ह्यामध्ये जो होल दिसतोय त्या होलमध्ये मी आपली सुई घालून क्रोशाची पाठीमागचा धागा मी काढून घेणार आहे। तो धागा पहिले खेचायचा नाही। जेव्हा सुईवरून सळीवर जेव्हा आपण टाका टाकतो तेव्हा आपल्याला ती सुई पुन्हा त्या टाक्यामध्ये अडकवायची असते, म्हणून तो पहिले घट्ट करायचा नाही। बघा, मी लूज ठेवते आणि मग सुई घालते क्रोशाची आणि नंतर तो सळीवर घेते पाठचा धागा ओढून। अशा पद्धतीने मी इथे 40 टाके सळीवर घेते। सुरुवातीला कदाचित तुम्हाला हे जमणार नाही, पण प्रयत्न केल्यावर जमेल। आणि हे अशा पद्धतीने टाके मी यासाठी घेते की नंतर आपल्याला ती विण लूज येत नाही। जसं मी पहिले स्वेटर कार्डिगनच्या बटन होलमध्ये तुम्हाला स्किप केलेले टाके बोटाने घ्यायचे दाखवलेले, तसं इथे घ्यायचे नाहीत। तिथे बोटाने घेतलेले बटन होलसाठी चालून जातात, कारण बटन कधी मोठे असतात त्यामुळे ते त्याच्यामध्ये आरामात जाऊ शकतात। पण इथे जर आपण बोटाने घेतले तर आपली विण, जी पुढची विण असते ती लूज येईल, म्हणून इथे मी हे क्रोशाच्या सुईची मदत घेऊन टाके सळीवर घेतले आहेत। आता हे 40 टाके पूर्ण झालेत आणि आता ही आपली पुढच्या सळीवरची विण चालू झाली आहे। पहिला टाका उलट घेतला, मग सरळ टाका, असे 2 टाके विणून झाल्यानंतर मी इथे गाठ बांधून घेणार आहे। आता इथे मी अशा पद्धतीने 2 टाके विणलेत आणि इकडच्या सळीवरची जी लोकर होती ना, ती आता इथे तोडून मी तिथे गाठ बांधून घेतली आहे। म्हणजे एकच लोकरीचा गुंडा आता आपला कंटिन्यू चालणार आहे। इकडच्या बाजूचा आपण लोकरीचा गुंडा जो होता तो आता इथे तोडून त्याची गाठ बांधून घेतली आहे। आता जसे आपण टाके विणले आहेत, एक सरळ एक उलट, त्याचप्रमाणे आपल्याला ह्या पुढचे पण टाके विणून घ्यायचे आहेत। आता मी तुम्हाला इथून पुन्हा एक विणून परत तिथपर्यंत येऊन मी तुम्हाला दाखवते। आता हे 40 टाके बघा, मी ते पूर्ण विणून परत रिटर्न आली आहे आणि आता हे जे 40 टाके आहेत ते कसे विणायचे, तर आपले जसे नेहमीचंच आहे, एक सरळ एक उलट, अशा पद्धतीने आपण हे आता इथे विणून घ्यायचे आहेत। आता याच्या पुढे आपण जे आपले सळीवर पुन्हा 162 टाके जमलेले आहेत, तेच टाके आपल्याला ॲज इट इज विणत 4 इंचापर्यंत विणून घ्यायचं आहे। 4 इंचाचं विणून झाल्यानंतर त्या टाक्यांना आपण 5 भागांमध्ये डिवाइड करायचं आहे।
अशा पद्धतीने मी इथे बघा सळीवरचे पण हे 40% विणल्यावर कसे दिसतात. एकदम घट्ट घट्ट अशी विण येते, लूज कुठेही आपली ही विण येत नाही. पाहू शकता तुम्ही पाटून फोडून दोन्ही बाजूनी कशी एकदम रितसर विण आलेली आहे. कुठेही असा लूजपणा आलेला नाही किंवा एकदम टाईट झालेले नाही आहेत. ती मधली आपल्याला चौकोन गॅप जशीच्या तशी छानपैकी 1 इंचामध्ये आपल्याला इथे मिळालेली आहे. आता याच्या पुढे मी तुम्हाला सांगते की मी 4 इंचापर्यंत 162 टाके जसेच्या तसे विणून घेते. जशी आपली विण आहे तसे. हे बघा इथे मी विणून घेतले आहेत 2 3 4 1 2 3 4 5 असे मी इथे 5 भाग केलेले आहेत. टोटल मी इथे 6 मार्कर लावलेले आहेत. 162 चे मी इथे 5 भाग केलेले आहेत सेम टाके घेऊन. आता पहिला टाका मी हा उलट विणला आहे, दुसरा टाका पण मी नाही, पहिला टाका मी सरळ विणला, दुसरा उलट विणला आणि आता हा सरळच्या सरळ विणत आहे. सरळ उलट असं विणत आहे. सरळच्या सरळ नाही, जशी आपली विण आहे एक उलट एक सुलट त्याप्रमाणे मी इथे विणून घेत आहे. पुढचा मार्क येईपर्यंत मी इथे हे विणून दाखवते. डिझाईन खूप सोपी आहे. आता हे मार्क मी यासाठी लावलेत की टोपीच्या वरचा आपला भाग आपल्याला कमी करायचा आहे, म्हणून मी इथे हे मार्क लावून घेतलेले आहेत. आणि जिथे मार्क लावलेत तेवढ्याच भागातले आपल्याला टाके प्रत्येक वेळेला कमी कमी करत जायचे आहेत. सरळ टाका आणि हा आला आहे आपला उलट टाका. मार्क काढून घेतला, हा आपला आहे सरळ टाका आणि हा आहे उलट टाका. दोन्ही टाके मी सळीवर घेतले आहेत उजव्या आणि डाव्या हातातली सळी वरून खालच्या दिशेला काढून ते 2 टाक्यांचा 1 टाका केला आणि इथे मी हा मार्क लावलेला आहे. आता पुढचा आपल्याला जो टाका मिळालेला आहे तो सरळ टाका आहे, म्हणून मी तो सरळ विणला, त्याच्या पुढचा उलट. आता पुन्हा आपला पुढचा मार्क येईपर्यंत जसे आपल्याला आपल्या सळीवर टाके आहेत त्याप्रमाणे विणत जायचं आहे. आता हा मार्क आला आहे, मी तो मार्क काढून घेतला आहे. सळीवरचा पहिला सरळ टाका, नंतरचा परत उलट टाका. मी दोन्ही टाके उजव्या हातातल्या सळीवर जसेच्या तसे घेतले आणि पुन्हा डाव्या हातातली सळी वरून खालच्या दिशेला दोन्ही टाक्यांमध्ये एकदाच टाकून त्या दोघांचा 1 टाका बनवून घेतला. पुन्हा आता मार्क लावला, त्याच्या पुढचा टाका आपल्याला सरळ मिळतो म्हणून तो सरळच विणायचा. त्याच्या पुढचा टाका उलट, पुन्हा सरळ. अशा पद्धतीने मी इथे सगळे टाके पुढचा मार्क येईपर्यंत विणून घेते. प्रत्येक मार्क येतो तेव्हा आपल्याला तो मार्क काढून त्याच्या पुढचे 2 टाक्यांचा 1 टाका बनवायचा असतो. आता हा मार्क इथे काढला. आपला पहिला टाका मिळतो सरळ, नंतरचा मिळतो उलट. दोन्ही टाके आपण उजव्या हाताच्या सळीवर घेतो आणि ते दोन्ही टाके डाव्या हाताच्या सळीने आपण एकत्र विणून घेतो. अशा पद्धतीने आपण ही रो पूर्ण करून घेऊया. सगळे मार्कच्या इथे आपण अशा पद्धतीने टाके कमी करून घ्यायचे आहेत.
हा मार्क माझा जरा मागे पुढे झालेला, त्यामुळे मी जिथे आपण टाके कमी केलेत तिथे मी हा मार्क लावून घेते. आता इथे सरळ बाजूला मी हे असं पिनअप करून घेतलं म्हणजे समजायला की आपली ही इथे सरळ बाजू आहे आणि पाठीमागची आहे ती उलट बाजू आहे, म्हणून मी तिथे एक मार्क लावून घेतलेला लक्षात राहण्यासाठी. आता हे जसे टाके आहेत आपले तसे आपण विणायचे सरळ उलट. आता लक्षात ठेवा, आता हा आपला मार्क आलेला आहे म्हणजे आपण इथे आपले टाके कमी केलेले आहेत, ते पुन्हा आपल्याला इथे उलट बाजूने कमी करायचे आहेत. म्हणून दोन्ही टाके आपण सोबतच 2 टाक्यांचा 1 टाका असा उलट बाजूचा म्हणजे उलट विण टाकून कमी करणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. आणि नंतरचा पण आपल्याला एक उलट टाका मिळतो म्हणून तो आपण ॲज इट इज उलट विणणार, त्याच्यानंतरचा सुलट विणणार. मग जशी आपली विण आहे त्याप्रमाणे आपण पुढचा मार्क येईपर्यंत विणत जाणार आहोत. जरी असं तुम्हाला आता थोडं कन्फ्युजन वाटत असेल तरी पण जेव्हा जर का तुम्ही ही विण विणाल किंवा हा मास्क तयार कराल आणि असं विणायला घ्याल तेव्हा ते तुम्हाला एकदम सोपं असं वाटेल. जिथपर्यंत आपण प्रॅक्टिकली बनवत नाही तिथपर्यंत आपल्याला प्रत्येक विण ही डिफिकल्टच वाटते. आता हा मार्क आला आहे आणि आता हे आपल्याला पुढचे 2 स्टिच आहेत त्या दोघांचा मिळून आपल्याला एक स्टिच बनवायचा आहे आणि तो उलट विणायचा आहे. दोघांचा मिळून 1 टाका आपल्याला उलट विणायचा आहे. बाकी सगळं जशी आपली विण आहे त्याप्रमाणे आपण पुन्हा पुढचा मार्क येईपर्यंत विणत जाणार आहोत. अशा पद्धतीने आपण सगळे मार्क्स असलेले उलट टाके दोघांचा 1 करून मार्कच्या जवळच्या टाके दोघांचा 1 करून विणून घेतलेले आहेत. आता ही आपली सरळ बाजू तयार झाली आहे. सरळ बाजू आपल्याला इथे मिळालेली आहे आणि इथे पण आता आपल्याला टाके कमी करायचे आहेत. येणाऱ्या प्रत्येक सरळ आणि उलट बाजूतून आपल्याला टाके कमी करत जायचे आहेत. आता हा जो खालचा मार्क आहे आपल्याला तिथे बघा टाके कमी केल्यावर आपल्याला तिथे एक छोटीशी अशी विण तयार झालेली दिसते आहे. त्याच विणेवर आपल्याला प्रत्येक वेळेला उलट आणि सरळ बाजूतून टाके कमी करायचे आहेत. जिथे आपल्याला टाके कमी केल्याची खूण मिळते किंवा ती विण मिळते तिथूनच आपल्याला टाके आपल्याला आता इथे कमी करायचे आहेत. आता जसं आहे तसं त्या पुढच्या मार्क येईपर्यंत आपण विणून घ्यायचं आहे. हा इथला पहिला मार्क तुम्हाला पाहिजे असेल तर लावू शकता, नाही लावलात तरी चालेल, कारण तिथला आपला एकही टाका कमी होत नाही आहे. आपल्याला खालच्या मार्क जवळचे आपले टाके कमी होणार आहेत. आता बघा सुरुवातीचे म्हणजे मार्कच्या अगोदरचे 2 टाके आपल्याला दोघांचा मिळून 1 करायचा आहे. मग आता हा सरळ मिळणार आहे टाका म्हणून आपल्याला ही सरळ विणेने आपल्याला हे कमी करायचे आहेत. दोन्ही टाके एकदाच सरळ विणायचे आहेत एकत्र घेऊन. मार्क लावायचा, त्याच्या पुढे जशी विण आहे तशी आपण विणत जायचं. पुढचा मार्क यायच्या अगोदरचे 2 टाके आपल्याला कमी करायचे आहेत. 2 टाक्यांचा मिळून आपल्याला 1 टाका बनवायचा आहे. आता हे 2 टाके सळीवर ठेवलेले आहेत मार्कच्या अगोदरचे, ते आता आपल्याला दोन्ही मिळून 1 बनवायचा आहे. तो सरळ टाका विणायचा आहे कारण ही आपली सरळ बाजू आहे. अशा पद्धतीने आपल्याला सळीवर 1 टाका राहीपर्यंत प्रत्येक ठिकाणचे उलट बाजूचे आणि सरळ बाजूचे अशा पद्धतीने टाके कमी कमी करत जायचे आहेत. सळीवर प्रत्येक भागामधला 1-1 टाका राहायला पाहिजे.
प्रत्येक वेळेला सरळ आणि उलट बाजूमधले दोघांचा एक असे मार्कच्या जवळचेच आपल्याला टाके कमी कमी करत जायचे आहेत आणि प्रत्येक भागामध्ये आपल्याला शेवटला एक टाका मिळतो। हे पहा, अशा पद्धतीने मला इथे प्रत्येक भागातला एक टाका मिळालेला आहे आणि ही आता आपली अशी विण दिसते बघा, कशी फाईन विण आलेली आहे, खूप सुंदर। ही आतली बाजू आहे, म्हणजे उलट बाजू आहे, तिथे बघा कशी विण दिसते। आणि ही आपली सरळ बाजू आहे, तिथे पहा कशी एक विण दिसते। आपण एका पद्धतीने टाके कमी केले असल्यामुळे इथे अशा पद्धतीची आपल्याला ही विण मिळते। आता आपल्याला आपली टोपी बंद करायची आहे किंवा हा स्की मास्क आपल्याला बंद करायचा आहे, त्यासाठी मी हे सगळे मार्क बाजूला करते आणि सगळे टाके एकत्र करून घेते। हे बघा, अशा पद्धतीने इथे मला हे आपले सगळे टाके मिळालेले आहेत। आता इथे मी धागा तोडून घेते आणि आपली सुई साधी असते ती इथे त्या धाग्यामध्ये विणून घेते। सुई ओवून घेतलेली आहे आणि आता हे मी टाके कसे बंद करते तर पहा की सगळे टाके ह्या सुईमध्ये काढून घेते अशा पद्धतीने, आणि ही ओवलेली सुई त्या टाक्यांमधून काढून घेतली। घट्ट असं विणून घेतलं। हे बघा, असं गोल छानपैकी तिथे आपल्याला भाग मिळतो आहे। पुन्हा एकदा तिथे अशी डबलची गाठ बांधून घेते आणि नंतरचा हा जो भाग ओपन आहे तो आपल्याला या सुईने शिवून घ्यायचा आहे। लक्षात असू द्या, हा भाग शिवताना कसं असतं की प्रत्येक वेळेला समांतर म्हणजे असं ॲक्युरेट मेजरला मिळतोच असं नाही, कारण मी प्रत्येक वेळेला बोलते वूलन म्हणजे लोकरीचं काम हे स्ट्रेचेबल असल्यामुळे ते पाठीपुढे होतं, शिवताना त्याचा भाग असा मागे पुढे होतो, त्यामुळे ते ॲडजस्ट करत करतच आपल्याला शिवावं लागतं। आता इथे ही जी विण आहे त्याच्यामध्ये आपली ही मी अशी लोकर टाकून घेतलेली आहे आणि त्याच्या पुढच्या विणेच्या पण प्रत्येक टाक्यामध्ये बघा मी अशी सुई टाकून तो भाग शिवून घेणार आहे। ही आपली सरळ बाजू आहे आणि सरळ बाजूतूनच आपल्याला हे शिवणकाम करायचं आहे। आता इथे मी एक साधी सेसर गाठ बांधून घेते, जेणेकरून आपण पटकन जर विणलेलं किंवा हे शिवत जातोय तो धागा समोरून खेचला तर पूर्ण धागा निसटण्याची भीती आहे, मग परत आपल्याला तेवढाच भाग शिवावा लागेल, म्हणून मी इथे खाली जराशी एक सेसर गाठ तात्पुरती बांधून घेते आहे, म्हणजे आपण शिवलेला धागा त्याच्यातून निघायला नको म्हणून। अशा पद्धतीने मी हे पूर्ण डोक्यापर्यंत म्हणजे जिथे आपलं टोपीचा वरचा भाग आहे, स्की मास्कचा वरचा भाग आहे, तिथपर्यंत मी इथे शिवून घेते। हे बघा, ही उलट बाजू आहे, मी हे पूर्ण शिवून घेतलंय, थोडं ॲडजस्ट करत करतच शिवलंय, कारण की ते ॲक्युरेट असे दोन्ही भाग आपल्याला मिळत नाहीत, जरी आपण ते ॲक्युरेट शिवले असले तरी पण। अशा पद्धतीने आपला इथे हा स्की मास्क पूर्णपणे तयार झालेला आहे। ही आपली सरळ बाजू आहे, किती फाईन दिसते। हे आपलं डोळ्यांचं जो आपण स्किप केलेला पोर्शन आहे तो आहे। इथे मी
असं सुंदर असं हे शिवून घेतलेलं आहे। आणि आता हे जे ही उलट बाजू आहे आणि तिथे जे धागे आलेले आहेत तिथे मी अशी गाठ बांधून घेतली आहे टाईट, आणि ते धागे आपल्या सुईने असंच मध्ये मध्ये शिवून, कुठे एका लाईनमध्ये असं शिवून मध्ये मध्ये मी ते कापून घेणार आहे। कारण प्रत्येक वेळेला मी सांगते, धागा जिथे आपण गाठ बांधतो तिथे लगेच कापायचा नाही, तर त्याला थोडं असं आपल्या विणकामामध्ये लपवून आणून त्याच्यानंतर पुढे एक छोटीशी गाठ बांधून नंतर मग तो तिथे तोडायचा। अशा पद्धतीने मी इथे हे आपले सगळे धागे कटिंग करून घेते आहे। असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही वूलन वंडर्स स्टुडिओ या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। तसेच बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल। तसेच आपल्या इंस्टाग्राम पेजला पण लाईक करा। आणि इंस्टाग्राम पेजला लाईक करून फॉलो पण करा। अशा पद्धतीने आपला इथे स्की मास्क पार्ट 2 पूर्ण झालेला आहे। थँक्यू, धन्यवाद।